हॅलो मित्रांनो, आता आपण नायदर नॉर हा टॉपिक बघणार आहोत आणि नायदर नॉर या टॉपिकमध्ये काही एक्झाम्पल, समजा सेंटेन्स निगेटिव्ह असेल, उदाहरणार्थ शी इज नॉट लाईक मँगो, शी इज नॉट लाईक पोटॅटो, असं जर एक्झाम्पल असेल तर आपल्याला सेम भाग जो असेल नॉट लाईकचा तो कट करायचा आहे. शी इज नायदर लाईक मँगो नॉर पोटॅटो, म्हणजे तिला मँगो पण आवडत नाही आणि पोटॅटो पण आवडत नाही, या पद्धतीचा त्याचा मीनिंग होतोय. सेम आपण बघितलं आयदर ऑर, नॉट ओनली बट ऑल्सो, बोथ अँड आणि ॲज वेल ॲज यासारखं. मग आता बघा सेकंड जे सेंटेन्स आहे, ही इज नॉट लाईक सिंगिंग, ही इज नॉट लाईक डान्सिंग. त्याचा आन्सर आलेला आहे ही इज नायदर लाईक सिंगिंग नॉर डान्सिंग. सर तुम्ही आता करू शकता का? हां, आपलं जे दुसरं एक्झाम्पल आहे, ही इज नॉट गो, ही इज नॉट सिलेक्ट, ही इज नायदर गो नॉर सिलेक्ट. आता आपण फिफ्थ एक्झाम्पल घेणार आहोत, ही इज नॉट प्ले, ही इज नॉट हॅपी. कोण सांगेल बरं याचा आन्सर मला? हां सांग तू. He is neither play nor happy. व्हेरी गुड, वेल डन. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, वी आर नॉट कट, वी आर नॉट ईट. कोण सांगेल? हां भार्गवी. We are neither cut nor eat. वेल डन, व्हेरी नाईस. दुसरं जे एक्झाम्पल आहे, दे आर नॉट लर्न, दे आर नॉट रीड, दे आर नॉट लर्न, दे आर नॉट रीड. हां सांग. They are neither read, they are neither learn. रॉंग झालेलं आहे तुझं. कोण सांगेल बरं बाळा अजून? हां सांग. They are neither learn nor read. वेल डन, व्हेरी नाईस. हां, दुसरं एक्झाम्पल आहे, वी आर नॉट चेक, वी आर नॉट ऑब्झर्व. कोण सांगेल याचा आन्सर? हां दिशान. We are neither check nor observe. व्हेरी नाईस, वेल डन. लेटेस्ट जे एक्झाम्पल आहे इकडे बघा, ही इज नॉट प्ले नॉट हाईड. कोण सांगेल बरं याचं एक्झाम्पल? ही इज नॉट प्ले नॉट हाईड. ती खेळतही नाही आणि लपतही नाही. कोण सांगेल याचा आन्सर? हां वैष्णवी सांगशील? हां सांग. He is neither play or nor